नमस्कार. आज जी कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे, या कवितेचं शीर्षक आहे फसू तरीही हसू. शीर्षक परत एकदा ऐका, कवितेचं शीर्षक आहे फसू तरीही हसू. तर कविता अशी सुरू होते, माणसं फसतात तरीही हसतात, माणसं फसतात तरीही हसतात, दाखवत नाहीत घाव. माणसं फसतात तरीही हसतात, दाखवत नाहीत घाव. हिरवी असते जखम जरीही, ठीक असल्याचा अंतात आव. माणसं फसतात तरीही हसतात, दाखवत नाहीत घाव. हिरवी असते जखम तरीही, ठीक असल्याचा अंतात आव. मखमली वागण्या बोलण्याला खरं समजून घेतात, मखमली वागण्या बोलण्याला खरं समजून घेतात. मेहनतीने कमवलेली पद सगळी सहजच सोपून देतात. स्वार्थानी बरबटलेले लोक त्यांना सावज म्हणून हेरतात, स्वार्थानी बरबटलेले लोक त्यांना सावज म्हणून हेरतात. त्यांच्या मेहनतीच्या बिळावर नागोबा बनून बसतात. मोडून जातात आतून तरीही, मोडून जातात आतून तरीही, पुन्हा उठून बसतात. मोडून जातात आतून तरीही, पुन्हा उठून बसतात. नवीन एखाद्या नागासाठी परत मेहनत करतात. अहो सहज आहे त्यांनाही, अहो सहज आहे त्यांनाही इतरांसारखं वागणं. मखमली गोड गोड बोलून लोकांना लुबाडणं, पण ते तसं करत नाहीत, पण ते तसं करत नाहीत. हरिवचन पाळतात, पण ते तसं करत नाही. हरिवचन पाळतात, फसवण्याला पाप समजतात आणि स्वतः फसत राहतात. फसवण्याला पाप समजतात आणि स्वतः फसत राहतात. धन्यवाद.